पेपर फर्स्ट हा आपल्याला इयत्ता 1ली ते 5वीसाठी उत्तीर्ण होणे आवश्यक असतो आणि पेपर 2 आपल्याला 6वी ते 8वीसाठी। पेपर 1 पेक्षा पेपर 2ची काठिण्य पातळी थोडी जास्त अवघड असते, म्हणून आपल्याला दोघं परीक्षांची एकत्रित तयारीसुद्धा करता येते। ज्या विद्यार्थ्यांचं BA पण म्हणजे ग्रॅज्युएशन झालं आहे, BSc किंवा BAतून त्यांना पेपर 2 सुद्धा देता येतो। म्हणजे त्यांचं जर DED झालं असेल तर त्यांना पेपर फर्स्ट आणि 2 सेकंड, पेपर 1 आणि पेपर 2 दोघंसुद्धा परीक्षा देता येत असतात। विषय सर्वात महत्त्वाचा की मी पेपर 1 आणि पेपर 2 कसा उत्तीर्ण झालो, नेमकी मी परीक्षेच्या दृष्टीने माझी स्ट्रॅटेजी काय होती, मी स्वतः कशी तयारी केली याच्याबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगतो। तर विद्यार्थी मित्रांनो, मराठी विषयाचा मी संपूर्णपणे चांगला प्रकारचा अभ्यास केला। त्यानंतर मराठीतील म्हणी असतील, वाक्प्रचार असतील, समानार्थी शब्द असतील यांचे चांगल्यात जास्तीत जास्त पुस्तकांचा अभ्यास करून किंवा पाठ्यपुस्तकातून मी त्यांचा शोधून किंवा कच्च्या वहीवर लिहून जास्तीत जास्त अभ्यास केला। त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे व्याकरणाचा अभ्यास मी चांगल्या प्रकारे केला। व्याकरणातल्या सोप्या सोप्या गोष्टी असतील, कठीण गोष्टी असतील यांची तयारी मी चांगल्या प्रकारे केली। इंग्रजीने व्याकरणाच्या बाबतीत सुद्धा मी सोपे टेन्स असतील, त्यानंतर तुमचा डायरेक्ट इनडायरेक्ट असेल, चेंज द वॉइस असेल यांचा चांगल्या प्रकारे सराव केला। त्यानंतर त्यांची चांगली प्रकारे तयारी करून घेतली। त्यानंतर गणित असेल, गणितामध्ये काळ काम वेळ असेल, कालमापन असेल किंवा वेग, रेल्वेचे उदाहरणं असतील यांचा चांगल्या प्रकारची तयारी मी करून घेतली। मानसशास्त्रामध्ये DEDला शिकलेलो आपण बालमानसशास्त्र असेल, शैक्षणिक मानसशास्त्र असेल यांचासुद्धा चांगल्या प्रकारचा अभ्यास मी करून घेतला। त्यानंतर एकूण मानसशास्त्राच्या आपल्या किती शाखा आहेत, ते मानसशास्त्राचा अभ्यास शाखांचा आपल्याला कुठं कुठं उपयोग होईल याचा मी अभ्यास करून घेतला। परिसर अभ्यासामध्ये इयत्ता 4थीमध्ये शिवाजी महाराजांचा इतिहासापासून तर इयत्ता 8वी 9वी 10वीपर्यंतचा प्राचीन किंवा जगाचा इतिहासापर्यंतचा अभ्यास मी करून घेतला। निश्चितच मी ज्या प्रकारची तयारी करून घेतली त्याच प्रकारची तयारी आपल्या संस्थेत आम्ही तुमच्याकडनं करून घेणार, म्हणजे निश्चितच